तेंडुलकर, महेश एलकुंचवार, सतीश आळेकर, गोपू देशपांडे यासारख्या तत्सम लेखकांची नाटकं वाचली पाहिजेत, त्या नाटकांचा अभ्यास केला पाहिजे. आपल्या गोमंतकापुरतं बोलायचं झाल्यास विष्णू वाघ यांनी मराठीतून आणि पुंडलिक नाईक यांनी कोकणीतून अशा प्रकारचं लेखन केलेलं आहे. त्याही नाटकांचा अभ्यास होणं आवश्यक आहे. आज आपल्या पेडण्यात ओंकार थिएटर्स मानरे, त्यानंतर नाट्य तरंग पेडणे, त्याच्यानंतर सातेरी कला केंद्र हसापूर या संस्था आणि यासारख्या अजून काही संस्था उत्सवी रंगभूमीवर फार मोठं मोलाचं उल्लेखनीय असं काम करत आहे. अशा तऱ्हेच्या संस्थांना जास्तीत जास्त लोकाश्रय मिळणे गरजेचं आहे. हल्लीच जय हडणकर, निरांगी शिंदे, उत्तम कोटकर, विजय मेथर आणि त्यांच्या इतर सहकार्यांनी शंभूराजे या महानाट्याचं जवळजवळ 500 विद्यार्थी घेऊन ते शिवधनुष्य फार मोठ्या यशस्वीरित्या आपल्या खांद्यावर पेललं आणि आपल्या पेडण्याचं नाव संपूर्ण गोमंतकाच्या कानाकोपऱ्यात नेऊन पोहोचवलं. एक पेडणेकर म्हणून आपल्या सर्वांना त्याचा सार्थ अभिमान वाटला पाहिजे. अशा प्रकारचे विविध प्रयोग, अनेक प्रयोग मराठी रंगभूमीवर होणे आवश्यक आहे. आमचे गोवेकर म्हणजे उत्सव, कुठच्याही धार्मिक कार्यात, आपल्या कुठच्याही सणा उत्सवात नाटक हा प्रामुख्याने एक महत्वाचा घटक असतो. आमच्या पेडण्याचा रामनवमी उत्सव असो, आमची शिगमोत्सवातील नाटके असू दे, या जुन्या जाणत्या कलाकारांनी सादर केलेली कला बघूनच मी लहानपणा मोठा झालो. त्यामुळे मलाही प्रकाशाने जाणून आलं की आपणही नाटकात काम करावं. आम्ही लहानपणी आमच्या घरी नाटकं करायचो, नंतर मोठेपणी इथं भगवतच्या रंगमंचावर करू लागलो आणि करता करता मग लक्षात आलं एखादी फिल्म जर निवडायची झाली तर प्रत्येक नाटकात गणेश चिल्लेकर म्हणा, कमलाकर बोरकर, आपले विष्णू माने अशाची नाटके सादर व्हायची. आणि त्यात मला एकच खटकायचं, हे सगळे मोठे लेखक आहेत कारण त्यांची नाटके बघूनच मी मोठा झालो आहे, पण मला त्यातली एक गोष्ट खटकायची, ती म्हणजे विलनची एंट्री झाली की आपल्या नायिकेच्या हातातला पाण्याचा प्याला किंवा चांदीचा तबक खाली पडायचा. कारण प्रत्येक नाटकातला विलनला नायिकेचा कुणीतरी पूर्वीचा बॉयफ्रेंड असायचा. मला ही गोष्ट खटकायची कारण आपल्या आसपास असणाऱ्या 100 स्त्रिया जर आपण बघितल्या तर चुकून कोणतरी असं असू शकेल, पण बाकीच्या स्त्रिया काही तशा नसतं. मग नाटकातील सगळ्या स्त्रिया अशा कशा, हा मला एक महत्वाचा प्रश्न त्यावेळी पडायचा. म्हणून माझं नाटक 1951 साली जरी रंगमंचावर आलं असलं आणि लिखाण पूर्ण जाऊन ते आलं असतं तरी मी तो एक मुद्दा टाळलेला आहे. त्या विलन जर येतो तो नाटकात नाटक घडवून कोणतरी विलन असावा लागतो, पण तो अशा स्वरूपातच का रंगमंचावर आणावा हा माझ्यासाठी प्रश्न होता. पण तो आणताना मी तो वेगळ्या पद्धतीने आणलेला आहे. आणि ज्या माझ्या इथे उमेश चव्हाणेकर बसलेले आहेत त्यांनी पण माझी नाटकाची विलनची भूमिका केलेली आहे. आणि तो विलन असा नाहीये, नायिकेचा बॉयफ्रेंड म्हणून तो रंगमंचावर आलेला नाही.